आपल्या मातीतल्या खेळाची आठवण करून देणारा कबड्डी हा खेळ या लहानपणीच्या आठवणीतल्या खेळासोबतच शाळेतल्या जीवनात केलेल्या उडाणपणाची गोष्ट उलगडून दाखवला उनाटेक शाळेतल्या जीवनात केलेल्या उन्हाळपणाची गोष्ट उलगडून दाखवणारा ईगल आय एंटरटेनमेंट प्रस्तुत सूर सपाटा हा चित्रपट येत्या 21 मार्चला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. कबड्डी कबड्डी म्हणत मनाचा ठाव घेणारा सूर सपाटा या चित्रपटाची पत्रकार परिषद बुधवारी नाशिक येथे पार पडली. आमची 21 मार्चला रिलीज होती आहे आणि या फिल्ममध्ये मी अण्णा नावाचा कॅरेक्टर करतोय. माझा प्रयत्न नेहमीच वेगवेगळ्या व्यक्तिरेखा करण्याचा राहिलेला आहे आणि मला नेहमीच असं वाटत आलेलं आहे की सिनेमाची कथानक मुळात सक्षम असेल आणि सकस असेल तर ती व्यक्तिरेखा वर होते. या निमित्ताने पुन्हा एकदा मला एक अत्यंत सकस अत्यंत सशक्त अशी एक व्यक्तिरेखा खेळायलाच म्हणूया आपण कारण खेळायचीच फिल्म आहे. नव्या दमाचा नव्या पिढीचा तरुण पिढीचा एक नवा दमदार संगीतकार या निमित्ताने पदार्पण करतोय मराठी चित्रपटसृष्टीत. तर अशी एक अस्सल मातीतली अस्सल मराठी फिल्म जी तुम्हाला खूप एक पॉझिटिव्ह एनर्जी देईल, खूप एक पॉझिटिव्हिटी देईल आणि एक उत्तम कलाकृती बघितल्याचा आनंद येईल अशी एक कलाकृती 21 मार्चला रिलीज होतीये. तर प्लीज थिएटरमध्ये जाऊन बघा सूर सपाटा. शाळेतल्या जीवनात केलेल्या उन्हाळपणाची गोष्ट सूर सपाटा चित्रपटाच्या निमित्ताने प्रेक्षकांना अनुभवायला मिळणार आहे. सामान्य विद्यार्थ्यांमधील असामान्य कौशल्य ओळखून त्यांना स्पर्धेमध्ये उतरवू पाहणारे शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधला सुवर्णमध्य हा सूर सपाटा या चित्रपटात साधलाय. या पत्रकार परिषदेप्रसंगी सूर सपाटाचे कथा दिग्दर्शक महेश कंठाळे, निर्माता जयंत लाडे, उपेंद्र लिमये, शरयू सोनवणे आणि या चित्रपटाची संपूर्ण टीम उपस्थित होती. प्रियंका मोरेसह प्रकाश धुर्वे, दक्ष पोलीस न्यूज, नाशिक.